संधी उपलब्ध होणार असेल तरुण वर्गाला, आणखीन जर इथे विनाशकारी हा प्रकल्प नसेल तर नक्कीच या प्रकल्पाचं स्वागत होईल. बरं, समर्थन मेळावा जो आयोजित करण्यात आला, वेगवेगळ्या मान्यवरांची मार्गदर्शनं देखील झाली. तुम्ही कुठल्या मतापर्यंत पोहोचलात? हा प्रकल्प कसा रिफायनरी विनाशकारी आहे का? कारण आता तुम्ही बोललात, नेमकं तुमचं मत काय, कुठल्या मतापर्यंत तुम्ही पोहोचलात? स्थानिक लोकांच्या मागणीनुसार त्याचं स्वागत करण्यात येईल. नाही, इथे जर विनाशकारी नसेल आणि इथे स्थानिक मुलांना त्यांच्या कॅटेगरीप्रमाणे नोकरी उपलब्ध किंवा इथे रोजगार धंदे जर उपलब्ध होणार असतील तर नक्कीच त्या प्रकल्पाचं स्वागत करण्यात. विरोधक देखील आक्रमक झालेले पाहायला मिळतात. समर्थकांच्या बाजूने देखील मोठ्या प्रमाणात लोक उतरले आणि विरोधक देखील आक्रमक झालेले आहेत. काय नेमकी भूमिका आहे तुमची? विरोधक समर्थन का करतो आणि विरोधक का करतो हे लोकांपर्यंत पटवून देण्यापर्यंत ते गेलं पाहिजे लोकांपर्यंत. म्हणजे निश्चितच आता तुम्ही हे जो समर्थनार्थ जो मेळावा झाला हे गावामध्ये जाऊन तुम्ही लोकांना पटवून द्या. नक्कीच. थँक्यू, धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.